अब आएगा मजा, अब आएगा मजा। टूट गई दीवार, हमने तोड़ दी दीवार। गिर गई दीवार, अब किला गिरने में कितनी देर है बाकी। वाह वाह शाब्दिक खान वाह, अब हमें सिर्फ कल सुबह का इंतजार है। कल सुबह होते ही किला हमारा होगा। हुजूर, आखिर आपने किले को घुटने के बल खड़ा ही कर दिया। आज नहीं, कल। कल जंग नहीं, तमाशा होगा। किले पर तमाशा होगा, और उस किलेदार को मैं तड़पा तड़पा कर मार डालूंगा। उल्टा लटका कर मारूंगा, टुकड़े टुकड़े करके चील कौवों के सामने फेंक दूंगा। हुजूर, उसे कल पता चलेगा आपका गुस्सा। देखो, कल सुबह होते ही आफताब की पहली किरण, और हम इस तरफ से 25,000 की फौज लेकर किले पर हमला बोल देंगे। जी हुजूर। जिस तरफ से किले की दीवार टूटी है, वहां से हमारी जाबाज फौज अंदर घुसेगी। जी हुजूर। किले की, किलेदार की और किसी की भी इतनी हैसियत नहीं है कि वो हमारी फौज को रोक सके। बिल्कुल सही हुजूर। हम तो ये सोच रहे हैं कि क्यों ना आलम पना को खलीता भेजा जाए, कि कल सुबह का आफताब रामसेस किले पर लहराते मुगलिया परचम को सलामी देता होगा। जरूर हुजूर। ए सैनिक, तुम इधर आओ। जी हुजूर। तुम किले पर परचम लहराने के लिए बहुत बेताब थे ना? हाँ हुजूर, बहुत बेताब हूँ। कल सुबह जल्दी से तैयार हो जाओ। कल तुम मेरे साथ आना, कल हम तुम्हें किले पर परचम लहराने का मौका देंगे। शुक्रिया हुजूर, बहुत शुक्रिया। या अल्लाह, कल मैं किले पे मुगलिया परचम लहराऊंगा, परचम लहराऊंगा मैं कल सुबह। गया नहीं म्हणू नका, दोन घूट तर गया, मग बघा कसं बरं वाटेल तुम्हाला। आणि हो, बरंच वाटणार आहे तुम्हाला। राज मातोश्रींनी देव पाण्यात बुडवलेत, वहिनीसांनी जगदीश्वराला साकड घातली, काही नाही होणार तुम्हाला। काही खाल्लं? नाही दादासाहेब। जानकीबाई, काही खात का नाही तुम्ही? त्या काहीच बोलत नाहीयेत, फक्त बघतायत। काही खाल्लं की उलट्या करतायत, म्हणून काही खात सुद्धा नाहीये। राजवैद्य येऊन गेले? जी, एका घटकाला येऊन जात आहेत। आता आले की त्यांना इथंच थांबवून घ्या, आणि ठरलेल्या चाटण मात्रा वेळच्या वेळी देत चाल। चिंता करू नका। बऱ्या होतील त्या। दादासाहेब, एक विचारू? विचारा। तुम्ही एकटे असून एवढ्या सगळ्या ठिकाणी कसं लक्ष देत आहो? औरंगजेब आलाय, सरदार लढत आहेत, जिंजीकडे खलिते पाठवत आहात, फौज बनवत आहात, पण तरी सुद्धा मात्रा दिली का हे विचारत?
कसं जमतं हे दादासाहेब तुम्हाला? थकायला होत नाही? थकायला तर होतो बाळराज, पण जेव्हा आम्हाला थकायला होतो ना तेव्हा आम्हाला आठवतो आपल्या आबासाहेबांचा एकाकी संघर्ष, 30 वर्ष त्यांनी अहोरात्र केलेली धावपळ. जेव्हा आम्हाला थकायला होतं तेव्हा आम्हाला आठवतात विहिरी बारवातून फुकून वर आलेली आयाबायांची प्रेत, त्यांचे हंबरडे, शेतातलं खळ लुटू न देणाऱ्या शेतकऱ्याला झोडपणाऱ्या आसुडांचे आवाज. जेव्हा आम्हाला थकायला होतं ना तेव्हा आम्हाला आठवतो आपला भगवा. निळ्या आसमानात डौलानं फडफडणारा भगवा पाहिला ना की संपूर्ण देह चैतन्यानं भारून जातो. दादासाहेब, आमच्या बाबतीत ही असंच होईल ना? का नाही होणार बाळराज, तुम्ही सुद्धा आमच्या सारखेच आहात. दादासाहेब, लवकरच आम्ही तुमच्यावर एक जबाबदारी सोपवणार आहोत. आम्ही तयार आहोत. आधी जानकीबाईंची काळजी घ्या, त्यांना लवकर बरं करा. एक वाईट खबर आहे. रामशेषच्या घमासान लढाईत शाब्दीखानाच्या तोफमाऱ्यासमोर रामशेष किल्ल्याचा तट कोसळला. काय तट कोसळला? आता रामशेष किल्ल्याला सेस तर लागणार नाही ना? जगदम काय बी होणार नाही. अरे लाईट लागले की मी लेप घेऊन येते बरं का? नमन भारत घाबरू. अरे जखम बांधा, घाबरू नका. समजी आहे ना किल्लेदार, तात्या सुतर नाहीत. तू इथेच असेल. इथे तात्या पाणी घ्या. अरे तात्या जीव खुद मरलेला आहे, घाबरलेला आहे. तो पाय सोळा, पाय सोळा. किल्लेदार, लय निकरण लढलो, रात्रीचा दिवस केला, पण शाब्दी खानची सरशी झाली. किल्लेदार भिंत पडली, आता गड भी पडला. रामशेषच्या घमासान लढाईत शाब्दीखानाच्या तोफमाऱ्यासमोर रामशेष किल्ल्याचा तट कोसळला. आते भाई,
आतेबाई कुठे गेलो होतात? आणि बाबा कुठे आहेत? त्यासनीच बघाया गेले होते. म्हणलं बाहेर पडल्यात का काय? बाहेर बी नाहीत. काय बोललं का? नाही तर मला बी आता जाग आली. लई कासावीस होते. वीस मावळता मावळता तटाची भिंत पडली ना. लई जीवाला लागलंय बघ त्यांच्या. मला बी म्हणलं होत या पडलेल्या भीतीमधन गणिमात वाट काढल आणि वर येईल म्हणून. म्हणूनच चित्तागती होते. अग जेवले बी नाही. कस बस दोन घास खाल्ले. त्यात बी ध्यान नव्हतं. सारखं आपलं आत बाहेर चाललं होतं त्यांचं. दररोजच्या प्रमाणे बाहेर बसून पान सुपारी बी खाल्ली नाही. पण भीत नव्हती पडायला पाहिजे होती. अजून दोन चार तोफगोळं जर भितड्यावर पडलं ना तर मोठं खिंडार पडेल. मग काय खरं नाही बघ. लई तर लई संध्याकाळ पतर कनिम किल्ल्यावर पोहोचल बघ. हाते बाई असं म्हणू नका. अगं खरं तेच बोलले. पण तू झोप आता. उद्याच उद्या बघू. हा त्या देवालाच काळजी बघ. आलेच म्या. देखो मेरे बहादुर सरदारों, ये जो रामसेस का किलेदार है इसके दिल में दगा और गंदगी भरी हुई है. लेकिन हमारी किस्मत बुलंद है इसीलिए किले की दीवार गिरी है. जी हुजूर. आज हम आलमगीर बादशाह के पास किला लेकर लौटेंगे और हम उनसे कहेंगे, ओ मेरे आका हमारी ओर से आपके लिए ये बेशकीमती तोहफा. हुजूर खुश होंगे बादशाह सलामत. लेकिन सरदार दीवार तो गिरी है. लेकिन अभी से उस पर तोपों की बौछार हो तो दीवार और गिर जाएगी. हुजूर अभी हुक्म जारी करता हूँ. ताकि हमारी फौज का सैलाब आसानी से अंदर जा सके. जी हाँ हुजूर ये भी जरूरी है. चलो हमारे पास वक्त नहीं है. जी हुजूर. हुजूर हुजूर मैं भी तैयार हूँ. तुम तैयार हो? जी हुजूर कब का तैयार हूँ. किले पर ये मुगलिया परचम लहराना है. क्या नाम है तुम्हारा? जी लतीफ खान. लतीफ खान. चलो लतीफ खान चलो सरदारों, आज हमें किले पर ये मुगलिया परचम लहराना है. या खुदा ये क्या टूटी हुई दीवार कहाँ है? कल शाम ही तो दीवार टूटी थी लेकिन आज ये जू की त्यू खड़ी है. लाहौल बिला कुवत नहीं ये हो ही नहीं सकता. क्या कोई एक रात में दीवार बांध सकता है? नहीं या खुदा. न
नळकंडी आणि फुकण्या घेऊन आला बांबलीचा गडाचा तट पाडायला. आता दाखव पाडून म्हणाव. अरे एवढं सोपं वाटलं वय. रात्रीला एक दगड चावला तर 8-6 हात पुढं आलं हिरसाल मावळ्यांच. एका रात्रीत भीत तयार. खरंच बाबा तुम्ही लय जिगरबाज आहे पहिल्यापासूनच. मी जिगरबाज? माझा राजा शंभू राजा जिगरबाज. पण त्या सामती खानाला दिसायला लागा. मिठाई जी जा दाखव त्या शाब्दी खानाला माझ्या शंभू राजांची आणि त्यांच्या मावळ्यांची जिगर. वय महादेव. अब क्या होगा? या खुदा, इन काफिरों ने एक रात में दीवार खड़ी कर दी. हुजूर मुझे तो शक हो रहा है, दीवार सचमुच में गिरी थी? गिरी थी, 40,000 के फौज ने देखी थी, हमने खुद देखा था. और इसीलिए हम आज किले पर मुगलिया परचम लहराने वाले थे. हुजूर क्या मैं जाके लहरा दूं परचम? क्या लहरा दूं, कहां लहरा दूं? हमारे सर पे लहरा दो परचम. आप ही ने तो कहा था हुजूर. कोई इस पागल को यहां से दूर ले जाओ. मुझे परचम लहराना है. या खुदा, हमारे अरमानों की सुबह होने से पहले ही शाम हो गई. अब क्या करे? और जहां पना के गुस्से का ना और है ना छोर. ना जाने क्या कर देंगे. या अल्लाह क्या होगा हमारा. यकीन नहीं आ रहा, एक रात में इतनी बड़ी दीवार खड़ी कैसे हो सकती है. नहीं हुजूर, कुछ तो करना होगा, कुछ तो सोचना होगा. हाँ, कुछ तो करना होगा. वो किलेदार बदजात, उसका कुछ तो करना होगा. उसे सबक सिखाना होगा. बिल्कुल. और ये किलेदार खुद को समझता क्या है? हुजूर भी कोई आम सरदार नहीं है, सूरमा है सूरमा. हुजूर ऐसी तरकीब लड़ाओ कि किलेदार घुटनों पर रेंगता चला आए. सरदारों, हमें एक तरकीब सूझी है. हम किले के ठीक सामने एक दमदमा बनाएंगे. लकड़ी का बुरुज इतना बड़ा कि उस पर 500 सिपाही सालार और 3 तोपे आराम से समा सके. और इतना ऊंचा कि राम सेठ जितना. वाह वाह हुजूर, क्या तरकीब लड़ाई है. जल्द से जल्द दमदमा तैयार किया जाए. 2 दिन में, बस 2 दिन में मैं राम सेठ को मिट्टी के ढेर में तब्दील कर दूंगा.